हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती। तर मी घेऊन आलो आहे आज तुमच्यासाठी मराठीतून खास इंटरेस्टिंग व्हिडिओ। तर या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पाचा स्टेटस कसा तयार करायचा ते शिकणार आहोत। तर या व्हिडिओसाठी आपल्याला काइनमास्टर ॲपची गरज लागणार आहे। त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि जे मटेरियल मी यूज केलेलं आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करा। व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक विनंती, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला सर्वात आधी माहिती होईल। बऱ्याच जणांनी नोटिफिकेशन ऑन केले नाही, त्यामुळे आपल्या चॅनलवरती व्ह्यूज कमी येतात। तर नोटिफिकेशन ऑन नक्की करा आणि चला आता व्हिडिओला सुरुवात करूया। You're a superhero. तर आपल्याला काइनमास्टर ॲप ओपन करायचे आहे। त्यानंतर इथे मधल्या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून 3 नंबरचा 1:1 हा रेशो सिलेक्ट करायचा आहे। त्याच्यानंतर मीडियावर क्लिक करून बॅकग्राऊंडवर क्लिक करून ब्लॅक बॅकग्राऊंड आपल्याला सिलेक्ट करायचं आहे। त्यानंतर या ब्लॅक बॅकग्राऊंडवर क्लिक करून याची साईज तुम्ही अशा प्रकारे ओढून 30 सेकंदपर्यंत करा, किंवा तुमच्या मनाने तुम्हाला जेवढी साईज याची घ्यायची आहे तेवढी तुम्ही करू शकता। त्यानंतर इथे राईटवर क्लिक करा। त्यानंतर इथे लेअरवर क्लिक करून मीडियावर क्लिक करून तुम्हाला जी इमेज डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे बाप्पाची इमेज ती तुम्ही घ्यायची आहे। तर मी ही इमेज घेतो, तुम्हाला जर ही नसेल घ्यायची तर तुम्ही दुसरी घेऊ शकता। त्याच्यानंतर इथे मध्ये ऑप्शन आहे, इथे कासेचं जे ऑप्शन आहे त्याच्या शेजारील ऑप्शनवर क्लिक करून इथे ऑफ आहे तर इथे स्प्लिट स्क्रीन ऑन करायचं आहे अशा प्रकारे। त्याच्यानंतर इथे फोटोवर क्लिक करून तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला जसा फोटो घेत आहे तसा तुम्ही करू शकता। अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून राईट साईडवर क्लिक करत आहे। त्यानंतर वापस फोटोवर क्लिक करून याची साईज तुम्ही 30 सेकंदपर्यंत करा। त्यानंतर वापस राईटवर क्लिक करत आहे। त्याच्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ देईल, तो तुम्ही घेत आहे। त्यासाठी तुम्हाला लेअरवर क्लिक करून मीडियावर क्लिक करून मी जो तुम्हाला व्हिडिओ देणार आहे तो अशा प्रकारचा आहे, तो तुम्ही घेत आहे। त्यानंतर याला सुद्धा कात्रीच्या शेजारील ऑप्शनमध्ये जाऊन फुल टू स्क्रीन अशा प्रकारे करायचं आहे। यालाही तुम्ही अशा प्रकारे वर ढकला। त्याच्यानंतर राईटवर क्लिक करा, वापस या व्हिडिओवर क्लिक करून खाली स्क्रोल करत आहे। त्याच्यानंतर इथे ग्रीन नावाचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून इथे स्क्रीन करायचं आहे। त्याच्यानंतर राईटवर क्लिक करायचं आहे। आता तुम्हाला मी जी PNG डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे ती घ्यायची आहे। त्यासाठी तुम्हाला लेअरवर क्लिक करून मीडियावर क्लिक करून ही जी आतुरता आगमनाची PNG आहे ती तुम्हाला घ्यायची आहे। याची साईज तुम्ही अशा प्रकारे कमी करू शकता। अशा प्रकारे तुम्हाला इथे PNG घ्यायची आहे। त्याच्यानंतर ओव्हरऑल ॲनिमेशनमध्ये जाऊन तुम्हाला हा फ्लोटिंग नावाचा ॲनिमेशन याला द्यायचा आहे। त्यानंतर राईट साईडवर क्लिक करा, याची साईज तुम्ही याच्यावर क्लिक करून अशा प्रकारे ओढून घ्या। त्याच्यानंतर मी लोगो तुम्हाला जर लोगो टाकायचा असेल तर तुम्ही प्लेअरवर क्लिक करून मीडियावर क्लिक करून तुमचा लोगो घ्यायचा आहे तुम्हाला। तर मी माझा लोगो घेतो, अशा प्रकारे माझा लोगो आहे। जर तुम्हाला लोगो कसा बनवायचा हे माहीत नसेल तर यावर मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर तुम्ही तो व्हिडिओ पहा आणि माझ्यासारखा व्हिडिओ तुम्ही बनवू शकता। तर यालाही तुम्ही 30 सेकंदाचा करायचा आहे। त्याच्यानंतर तुम्हाला एक बॉर्डरची इमेज दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही ती बॉर्डर घ्या, लेअरवर क्लिक करून मीडियावर क्लिक करा। त्याच्यानंतर
बॉर्डर तुम्ही घ्यायची आहे. त्यानंतर येथे कात्रीच्या शेजारील ऑप्शन मध्ये जाऊन याला सुद्धा स्प्लिट स्क्रीन करा. अशा प्रकारे याची साईज तुम्ही वाढवा. त्याच्यानंतर तुम्हाला सॉन्ग घ्यायचा आहे. तर हा जो मी व्हिडिओ दिलेला आहे हा ब्लॅक कलरचा व्हाईट इमेजवाला जो व्हिडिओ मी दिलेला आहे त्याच्यावर क्लिक करून याचे साऊंडचा ऑप्शन आहे 3 नंबरचा, त्यावर क्लिक करून हा व्हिडिओला एक सॉन्ग ॲडजस्ट केलेला आहे. तर याचा आवाज तुम्ही अशा प्रकारे कमी करू शकता. आणि तुम्हाला जे सॉन्ग येत आहे त्यासाठी तुम्ही ऑडिओवर क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही कोणतंही एखादं गाणं जे तुम्हाला समजा घेत आहे ते तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्ही सॉन्ग घेऊ शकता. तर मी आज अगोदरच सॉन्ग घेतलेला आहे. तर अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ तयार होईल. तर हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी तुम्हाला येथे शेअरचा ऑप्शन येईल. यावर क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ एक्सप्लोरवर क्लिक करून अशा प्रकारे करू शकता. तर मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, एक छानशी कमेंट करा आणि या व्हिडिओची लिंक शेअर करा. आणि मित्रांनो मला सपोर्ट करत जावा. थँक्यू, धन्यवाद.